कैसे आप? उम्मीद है आप सब अच्छे होंगे। झालं. नमस्कार, सुप्रभात सगळ्यांना. मी शीतल सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. श्रीची अजून आंघोळच झालं नाही तरी बघा स्टाईल कसं करणं चालू आहे. उठलो उशिरा आज आम्ही सगळे, कारण काल गेलेलो थोडंसं गावाला आणि इथं मागं बड्डेचं डेकोरेशन तसंच आहे. कारण आता अजून थोड्या दिवसात आहे वेदूचा बड्डे, तर थोडंफार इथं असंच ठेवलंय आम्ही, मग करून घेऊ नंतर वेदूचा बड्डे. काढायचं ना ते. हां, 7 इयरचं काढून मग 2 इयरचं लावायचं ते बोलवून ते बघा तिथं. तर उशीरच झाला आज सकाळी उठायला आम्हाला. पण श्री मम्मीपेक्षा अगोदर उठलोय. मग आंघोळ का नाही केला? पाणी गरम करते होती का? श्रीला पाणी गरम करता येत नाही म्हणून श्रीनं आंघोळ नाही केलं. आता वाजले आहेत 10 तरी, तर बघू आता आंघोळ वगैरे श्रीची आवरून घेऊ. तर आज आहे 6 तारीख. 6 तारखेलाच हा व्हिडिओ शूट करत आहे मी. परवा 4 तारखेला झाला श्रीचा बड्डे आणि लगेचच 5 तारखेला दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो गावाला, कारण आमच्या काकांचा होता वर्षश्राद्ध. व्हॉट्सअपवर कोण कोण आहेत ते सगळ्यांना माहिती झालं. 6 तारखे दिवशी मी ठेवलेलं, 5 तारखे दिवशी मी ठेवलेलं स्टेटस, चुकलं. तर गेलेलो. हा आठवडा थोडा दगदगीचाच गेला. राणीताईकडे गेलो, मग लागलीच 2 दिवसाला गुढीपाडवा झाला आणि मग लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी श्रीचा बड्डे झाला. दुसऱ्या दिवशी लगेच मग उदगीरला जावं लागलं. गेलेलो. चालती एखादी दिवस अशी दगदग, पण नाते पण आपल्याला जपावे लागतात. कधीतरी वर्षातून एखादी वेळेस आपल्या गाठ भेट होत असतात, त्याच्यामुळं एखादी दिवसाची परेशानी बाजूला ठेवून आपल्याला ते अगोदर बघावं लागतं. जसा वेळ भेटेल, जसं आम्हाला शक्य होईल, श्रीच्या डॅडीच्या सुट्टीनुसार आम्ही जात असतो. पॉसिबल झालं जिथं शक्य होईल तेवढं अटेंड करण्याचा आम्ही प्रयत्न करतो, कारण लेकरं पण लहान आहेत अजून आणि उन्हाळ्यामध्ये थोडासा प्रवासाचा त्रास होतो. तरी काल येते वेळेस आभाळ होतं, त्याच्यामुळं तेवढा प्रवासाचा थकवा जाणवला नाही. वेदू आणि त्याचे डॅडी गेले थोडंसं बाहेर. श्री आणि मी आहोत घरी. बघा श्री. तर अगोदर आम्ही काल नव्हतो तरी इथं थोडंसं ड्रिलिंगचं काम झालं होतं. तर रोपं कशी आहेत आमची मी तुम्हाला दाखवते. ड्रिलिंगचं काम केल्यामुळं सगळं त्याच्यावर उडलं आहे रोपांवर. मी दाखवतो तुम्हाला, थांबा. दाखवते. ते बघा इथं वायर दिलेलं होतं, ते वायर त्यांना मध्ये घेण्यासाठी इथून पूर्ण असं ड्रिल करून खोदून मग मध्ये वायर दिलंय. तर हे जे खड्डा केल्यासारखं केलं होतं इथं, त्याचं उडून सगळं ह्या रोपांवर आलं होतं. बघा हे पूर्ण ह्याच्यावर पडलं होतं. आज पाणी टाकून हे केलं, हे पूर्ण आहे बघा, पाणी पांढरं झालं. आणि इथं हे गोकर्णाचं हे पण पांढरं झालं. इकडे लावून ठेवलं मी, कारण इथं ऊन जास्त येतं आहे आता सध्या, म्हणून दरवाजाच्या इकडच्या साईडनं सगळे रोप सेट केलेत मी. आणि शेवंतीचं थोडं जास्त ऊन लागल्यामुळे हे बघा हे असं झालं. तुळस आहे छान, बाकी सगळी रोपं छान आहेत आपली. तर आम्ही काल नव्हतो तर त्यांनी हे सगळं करून घेतलंय. आणि नवीन रोपाला बघा ह्याला एक कळी येऊ लागली. अगोदर मागच्या व्हिडिओत मी दाखवलं की नवीन स्टेम आली म्हणून, आता ह्याच्यावर आली एक कळी छान. हां, तर हे आत्ता असं दाखवल्यासारखं त्यांनी करून घेतलं हे पूर्ण. आणि आता आहे श्रीच्या डॅडीची दुपारची ड्युटी, तर लंच बनवायचं आहे मला. झालेत आता आवराआवरी झाली सकाळची, पण पोरांच्या आंघोळी बाकी आहेत. तर आता आली आहे मी किचनमध्ये आणि आज सिम्पलच बनवेन. चपाती, भाजी, वरण भात आणि ताक सोबत. आणि श्रीच्या बड्डेला केलेली खोबऱ्याची चटणी आहे सोबत, त्याच्यामुळं. तर चला पटापट लंच बनवून घेते आणि मग बोलते नंतर. गरमी सध्या चालू झाली आहे बघा, गरमी. तर स्वयंपाक बनवून तयार आहे माझा, इथं मी दाखवते तुम्हाला. आणि मी काल कार्यक्रमात दिलेली आम्हाला सोबत बुंदी आहे. आणि श्रीच्या बड्डेला मम्मी पप्पा नाही येऊ शकले, ते मी सांगितलेलं. आणि श्रीला जिलेबी आवडती म्हणून मम्मीनं आमच्यासोबत काल जिलेबी पाठवून दिली होती बघा. उदगीरमध्ये चौधरी स्वीटची जिलेबी छान आहे, खूप आवडते आम्हाला. आणि श्रीला पण जिलेबी आवडती, त्याच्यामुळं
तर आता लंच तयार आहे, ते पण आवरून घेतलेत. तोपर्यंत मग मी इथं जेवणाचं ताट लावून घेते. या तुम्ही सुद्धा जेवण करायला सगळेजण. चला आता प्लेट लावून घेते मी. तर लंचमध्ये बघा सिम्पलच बनवलेलं आहे. उन्हाळ्यामुळं ताक बनवण्यात येतच आहे मला. चपाती बनवली आहे, सपक वरण, त्याच्यावर तूप घातलं आहे. दोडके होते, दोडक्याची भाजी केली, त्याच्यात तुरीची डाळ घातली आहे बघा मी. सुकी भाजी केली आणि भात सोबत. तर श्री बसला होता त्याच्या डॅडीसोबत जेवायला बघा. सकाळी मी म्हणलं होतं की वेदू आणि श्रीचे डॅडी थोडंसं बाहेर गेलेत, तर ते गेले होते श्रीच्या स्कूलचे बुक्स घेऊन येण्यासाठी. तर श्रीचं ॲडमिशन आता दुसऱ्या स्कूलमध्ये केलेलं आहे. तर तिथं काय काय बुक्स दिलेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. अगोदरची स्कूलची अजून एक्झाम वगैरे बाकी आहे त्याची, ती झाल्यानंतर मग इकडची स्कूल सुरू होईल. वेदू आता सध्या झोपला आहे, मी दाखवते तुम्हाला. चला, त्यानं झोपले दुसऱ्या रूममध्ये. तर इथं बघा आवाज नाही करत जास्त, वेदू इथं झोपला आहे त्याच्यामुळे. त्यानं जागी असला तर मग काहीच नाही करू देणार, बुक्स वगैरे दाखवणं शक्य होणार नाही त्याच्यामुळं मग. आणि श्रीची पण जेवण वगैरे होऊन बसला आहे आता तो. त्याचे डॅडी गेले ऑफिसला, आता आम्ही दोघंच आहोत इथं. तर दाखवते मी तुम्हाला त्यानं काय काय. स्कूलमधून बघा इथं श्रीला दिलेले आहेत हे बुकला लावण्यासाठीचे कवर रोल, बुक रोल जे म्हणतात ते 3 दिले होते पॅकेट. एक मोठी स्केल दिली आहे आणि नटराजचे कलर पेन्सिल्स दिल्या आहेत त्याला. 2 पॅकेट होते कलर पेन्सिलच्या. 12 लिहिलेलं होतं त्याच्यावर. तर त्याच्यामध्ये बघा मी काढून दाखवते, अशा कलर पेन्सिल आहेत त्याच्यामध्ये. नंतर मग 2 अप्सराच्या पेन्सिल बॉक्स दिले आहेत. ग्लू स्टिक दिलेला आहे लावण्यासाठी, स्केच पेन, फेविकॉल आणि हे बुकला लावण्यासाठी बटरफ्लायचे स्टिकर्स दिलेले आहेत बघा. नंतर मग नोटबुक क्लासमेटच्या डबल लाईन, 4 लाईन, मॅथसाठी लागते बॉक्सची नोटबुक ही दिली आहे आणि सिंगल लाईनची नोटबुक. हे सगळं एकत्र सेटमध्ये दिलेलं होतं त्यांनी. नंतर मग 2 ऑप्शन लँग्वेज होत्या श्रीला, हिंदी आणि तेलुगू. तेलुगू घेतलेलं आम्ही, कारण हिंदी आम्ही दोघं घरी त्याला बोलून शिकवू शकतो, इझी पडते हिंदी. त्याच्यामुळं ऑप्शनमध्ये मग तेलुगूच त्याला ठेवलं. आणि इथं हा सेट आहे टेक्स्ट बुकचा. अगोदरचा होता तो नोटबुकचा सगळा सेट होता. आणि हा टेक्स्ट बुक सगळ्या, त्याच्यात ती पट्टी निघत नव्हती आम्हाला, सगळ्या होत्या त्याच्यामध्ये बघा. वर्कशीट असो, मॅथमॅटिक्सची एक नोटबुक होती, ग्रामर आणि जिओग्राफी जी भूगोलची आपण जी म्हणतो त्याला ग्रीन वर्ल्ड असं नाव देऊन ती बुक होती बघा. मी ओपन करून दाखवते तुम्हाला. आणि छोटीशी स्टोरी बुक होती. आणि ही जिओग्राफीची जी मी म्हणलेलं. आणि ग्रीन वर्ल्ड म्हणजे सगळं EVSचं आपलं जे बॉडी पार्ट हे असतात ते सगळं त्याच्यात त्याला शिकवणार होते ते. आणि शेवटी होती इंग्लिशची टेक्स्ट बुक वेगळी आणि त्याच्या वर्कशीटच्या वर्कबुक वेगळ्या होत्या. सगळ्या बुकमध्ये आवडलेली ही बघा मला क्राफ्ट बुक. तरी बघा आर्ट आणि क्राफ्ट बुक आहे, खूप आवडली मला ही, एकदम मस्त आहे. ह्याच्यावर नेमसुद्धा एकदम शायनिंग इंकनं लिहिलेलं आहे. कलरिंग करण्यासाठी सगळं दिलेलं आहे बघा. याच्यात जशाला तसं इथे कलर करायचं आहे आपल्याला. आणि नंतर हे क्राफ्ट पेज जे म्हणतात हे पुरा इथंपर्यंत कलरिंगचंच आहे. नंतर इथनं क्राफ्टिंग चालू आहे, क्राफ्टिंगचं सेम टू सेम जे असतंय आपलं. आता हे क्राफ्ट पेपर दिलं आहे इथं त्याने आणि याला फोल्ड करून हे असं बनवायचं आहे आपल्याला. आणि नंतर इथं बनवलेलं मग इथं पेस्ट सेम टू सेम इथं पेस्ट करून टाकायचं आहे. नंतर हे सगळं क्राफ्ट करण्याचं जे सामान आहे ते म्हणते हे काय सिल्वर फॉईल दिलेलं आहे इथं.
सिल्वर फॉईलपासून हे असं कट करून इथं चिपकवायचं आहे आपल्याला. सगळे ॲक्टिव्हिटी दिलेत वेगळ्या वेगळ्या. आणि हे क्लेपासून बनवलं आहे बघा. इथं हे गिफ्ट कार्ड. ह्याच्यावर कलर करायचा अगोदर आणि मग नंतर हे कापून घ्यायचं आपण. छान आहे. आता बघू नवीन. हे पण इथं वेगळंच काहीतरी दिलंय. आणि सगळ्यात शेवटी इथं हे वस्तू दिलेत. एक पॅकेट आहे हे असं, त्याच्यामध्ये हे वस्तू दिलेत एवढ्या सगळ्या. आणि इथं हे नावं दिलेत त्याचे, मॅचस्टिक, वूल, बिग गुगली आईज. हे सगळं मग नंतर त्याला जेव्हा होमवर्कमध्ये देतील तेव्हा हे सगळं त्याच्यावर आपल्याला चिपकवायचं आहे बघा. हे स्टिक दिलेत. इथं आहे आईस्क्रीम स्टिक, हे इथं चिपकवायचं. तर आहे ॲक्टिव्हिटीने भरपूर स्कूल, त्याच्यासाठीच त्याचं स्कूल चेंज केलं आम्ही. अगोदरची स्कूल ऑनलाईन चालली आता करोनामुळे. छान होते हे सुद्धा सगळंच. हा व्हिडिओ आहे 5 तारखेला आम्ही उदगीरला निघालेला. बसनं निघालेलो आम्ही. बस रिकामीच होती तशी, जास्त पॅसेंजर नव्हते. तर जातानाची बघा यांची मस्ती. सकाळी सकाळी निघाल्यामुळं ऊन दिसत असेल तुम्हाला खिडकीमध्ये. तर रिकामी गाडी असल्यामुळं चालू होती मजा. खायला घेतलेलं सोबत मी खाल्लं आणि चालू होती यांची मजा इथं बघा. तर अण्णाचा श्राद्ध होता. हे होते आमचे अण्णा. गेलेलो आम्ही. खूप दिवसांनी आमच्या ताईंच्या भेटी झाल्या मला. साडी घेऊन गेलेलो आईसाठी मी एक. आणि वहिनी आमच्या थोडेशा फोटो काढले आहेत, त्याच्यावरच मी तुम्हाला दाखवते सांगते. इथं मी, आमची मोठी आई आणि माझ्या मोठ्या 2 ताई. माझे बाबासुद्धा आलेले कार्यक्रमाला. आणि इथं बघा माझे 2 भाऊ आणि श्रीचे डॅडी आहेत. आमच्या वहिनी मला साडी नेसवत होत्या. फोटो काढलेल्या थोड्याशा तिथं मी. व्हिडिओ शक्य झालं नाही. आणि बाकी फोटोमध्ये माझी मम्मी आलेली तिथं कार्यक्रमाला. आमची मायसुद्धा आली होती. तर खूप दिवसानंतर भेटी झाल्यामुळं खूप छान वाटत होतं. आणि निघताना मग थोडासा खाऊ घेऊन निघालेलो आम्ही. वेदू बघा खातो इथं. बस थांबली होती, तिथून ट्रेन जात होती म्हणून थांबलेली बस. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला सांगा नक्की. प्रवास पण झालेला आणि घरी आल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी शूट केलेलं, हे दोन्ही व्हिडिओ एकत्र मी इथं बनवलेले आहेत. थोडंफार शेअर केलं आहे मी कार्यक्रमाचं सुद्धा. तर भेटू नंतर आपण. बाय.